नमस्कार. एक्सपर्ट मेडिसिन ॲडवाइसच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात ट्रीज या सिरपविषयी. इंडोकोरेमेडीज या कंपनीचे हे सिरप आहे आणि याची MRP जी आहे ती 39.65 म्हणजेच जवळजवळ 40 रुपये याची MRP आहे 60 ml बॉटलची. चला तर मग बघूयात की ह्या सिरपमध्ये काय कंटेंट आहेत आणि हे सिरप कशासाठी यूज केलं जातं. तर हे जे ट्रीज सिरप आहे याच्यामध्ये सिट्रिजिन हे घटक आहे आणि हे सिट्रिजिन जे आहे ते यूज केलं जातं लहान मुलांच्या सर्दी, नाक गळणं, डोळ्यात सारखं पाणी येणं, सतत शिंका येणं या सिम्पटम्ससाठी. म्हणजे जर वातावरण चेंज झालं किंवा लहान मुलांचं जर एकदम थंड पाणी पिण्यात आलं किंवा लहान मुलांना कोणत्याही कारणाने त्यांची इम्युनिटी खूप कमी असते, त्यामुळं आजारी ते लगेच सतत पडण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळं जर लहान मुलं जर आजारी पडत असतील आणि त्यांना जर सर्दी झाली असेल, म्हणजे ताप वगैरे नसेल, फक्त सतत शिंका येतात, डोळ्यातून पाणी येतं आणि नाक सतत जर वाहत असेल तर यासाठी तुम्ही हे सिरप देऊ शकता. आणि जर बाळाला याच्यासोबतच जर ताप असेल, खोकला असेल, अशी जर लक्षणं असतील तर ह्या सिरपबरोबर तुम्हाला सेपरेट अजून सिरप द्यावे लागतील. तापासाठी तुम्हाला पॅरासिटामॉल वगैरे द्यावं लागेल, खोकल्यासाठी अजून एखादं सिरप द्यावं लागेल. म्हणजे जसं सिम्पटम्स असतील त्यानुसार तुम्हाला अजून मेडिसिन ॲड करावी लागतील. पण सध्या आज या व्हिडिओमध्ये आपण ट्रीज या सिरपची माहिती बघतोय, त्यामुळं आपण टोटल व्हिडिओ फक्त ट्रीजवरती डिस्कस करूयात. तर फक्त सर्दीसाठीच नव्हे तर ह्याचा अजून एक यूज आहे, तो म्हणजे जर एखादी ॲलर्जिक कंडिशन असेल, कोणत्या गोष्टीची जर ॲलर्जी झाली असेल, तुम्हाला जर माहीत नसेल आणि लहान मुलांच्या अंगावरती जर पुरळ वगैरे उठलं असेल किंवा लहान मुलं जर खाजवत असतील, त्या ठिकाणी जर पिंपल्स येऊन त्याला स्वेलिंग वगैरे झालं असेल, तर ह्या सर्व कंडिशनमध्ये देखील हे ट्रीज हे सिरप दिलं जातं. तर हे सिरप कुणाला दिलं जातं तर 6 महिन्याच्या बाळापासून ते 5 वर्षांपर्यंतच्या बालकांपर्यंत हे सिरप चालतं. तर आता याचा डोस कसा, तर डोस हा टोटली डॉक्टरांवर डिपेंड आहे. कारण तुमच्या बाळाचं वजन किती आहे, त्याची हाईट किती आहे, त्यानुसार डोस हा ठरत असतो. एक जनरली साधारण जर डोस सांगायचा म्हणलं तर 6 महिन्याच्या बाळाला ते 1 वर्षापर्यंत 2.5 ml हे सिरप दिलं जातं. 2.5 ml सकाळी, 2.5 ml संध्याकाळी. आणि जर जास्त तेवढी गरज पण नसेल तर 2.5 ml फक्त एकदाच सिरप हे दिलं जातं. आणि जी 2 वर्षाच्या पुढची मुलं आहेत 5 वर्षापर्यंत, तर त्या मुलांच्या तब्येतीवरती वगैरे डिपेंड ते 5 ml पर्यंत दिलं जातं. कधी 1 टाईम दिलं जातं, कधी 2 टाईम द्यावं लागतं. काही मुलं असं असतात की त्यांना मच्छर चावलेलं देखील सहन नाही होत किंवा एखादा इन्सेक्ट किंवा एखादी माशी वगैरे जर त्यांना चावली तर त्या ठिकाणी त्यांना खाज येते, मोठी फोडी येते आणि ते रडतात. तर अशा वेळी देखील हे सिरप दिलं जातं. आता हे बघितले, ह्या सिरपचे यूज बघितले, डोस बघितलं. आता बघूयात की याचा साईड इफेक्ट काय आहे. तर ह्या सिरपमुळं मुलांना झोप जास्त येऊ शकते, सतत कंटाळवाणं झाल्यासारखं वाटतं किंवा मुलं जे रेग्युलर एकदम फ्रेश खेळतात तसं न होता हे सिरप दिल्यावरती मुलांना झोप येते आणि मुलं झोपी जातात. आणि ह्या सिरपचा असर कमी झाला की लगेचच मुलं एकदम फ्रेश होतात. तर हे सिरप वर्क कसं करतं, तर जे केमिकल सबस्टन्स आहेत की ज्यामुळं मुलांना ही ॲलर्जी कंडिशन झाली आहे, सर्दी वगैरे झालेली आहे, तर त्या सबस्टन्सला ते ब्लॉक करण्याचं काम करतं आणि त्या बाळाचे सिम्पटम्स हे क्युअर करण्याचं काम हे सिरप करतात. पण हे सिरप टोटल डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या. तुमच्या मुलांना अजून दुसरा कोणता आजार आहे का, त्याला दुसरी एखादी काही हिस्ट्री वगैरे आहे का, लिव्हर डिसीज, किडनी डिसीज किंवा अजून काही असेल तर मात्र औषधं कधीच स्वतः द्यायची नाहीत. नेहमी डॉक्टरांचा सल्ला घेऊन मगच औषधं द्यायची. जर तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.